गोयचे लोक आतां बरीच फिल्मां करूंक लागल्या. गोवा सरकाराचो आमकां खूब सपोर्ट मेळटा, लायक एंटरटेनमेंट सोसायटी ऑफ गोवा, आर्ट एंड कल्चर, हातूंच्यानी आमकां खूब सहकार्य मेळटा. तितूंतल्यान बरी बरी फिल्मां येवंक लागल्या, खूब बरें एंटरटेनींग फिल्म आसा. अशें आमची गोंयची फिल्म इंडस्ट्री हळू हळू वाडत रावतली आनी एक नवें कल्चर हांगा तयार जातलें, हातूंत मात्तूय दुबाव ना. दिशा हे एक ह्या फिल्ममध्ये एक गोव्यासाठी एक दिशा देणारा ही एक फिल्म आहे. खास करून मराठी फिल्म आणि कोकणी फिल्म. बोला ना, पिक्चर कसं होतं? पिक्चर मला परत बघावं असं वाटतं, हृदयाला भेटणार पिक्चर. मला पिक्चर बघून खूप छान वाटतं. हां, काय सीन म्हणजे काय होतं त्या पिक्चरमध्ये? अंध मुलीचं दाखवलं आणि ती मुली म्हणजे त्या मुलीला ती समजावून घेत होती, खूप म्हणजे सांभाळून घेत होती. पिक्चर खूपच बरो आसा आणि सगळ्या पयल्यार कळटा की फूल गोंयान म्हणजे सगळें प्रोडक्शन आणि ऑल एवरीबडी फ्रॉम गोवा इज इनवॉल्ड आणि खरंच बऱ्या दर्जाचा पिक्चर झाला. त्या विषयाला हात घातला सायनात परवली आणि हळुवारपणे त्याच्यातले जी एक एक पैलू होते ते उलगडत गेले. नमस्कार सगळ्यांना. माझी नम्र विनंती आहे की सगळ्यांनी आमची दिशा फिल्म पाहायला या आवर्जून. हा एक वेगळा अनुभव आहे तुम्हा सगळ्यांसाठी. तर कृपा करून आयनॉक्सला या उद्या संध्याकाळी 8:10 आणि हा अद्भुत जो अनुभव आहे तुम्ही घ्या.